मॉर्निंग. आता वाजले 10 आणि आम्ही आमचं एक पार्सल पिकअप करायला चाललो आहे जे इंडियावरून आलं आहे. इथे अमय आहे आणि आता थंडी तर नाही एवढी, बट पाऊस पडतोय आता. चल ना. फायनली मी घरी आली आता आणि आमचं हे पार्सल रिसीव झालंय. इंडियावरून पार्सल आलं आहे. मम्मीने भरपूर गोष्टी पाठवल्यात. मी याची आता लवकरच अनबॉक्सिंग करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते की इंडियावरून कोणी कोणी काय काय पाठवलंय ते. सो जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं की आम्ही सकाळी गेलो होतो आमचं पार्सल पिकअप करायला जे इंडियावरून आलं आहे आणि फायनली आम्हाला ते रिसीव झालं आहे. मम्मीने भरपूर गोष्टी पाठवल्या आहेत माझ्यासाठी. लेट्स सी पण त्याच्यामधलं काय काय आलंय याची हे अनबॉक्सिंग करते मी तुमच्या समोर. बापरे, हे लोक एवढं पॅक करतात की डिफिकल्ट होऊन जातो ओपन करायला. जसं तुम्ही माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी सांगितलं होतं की जर तुमचं काही सामान राहतं इन केस तर तुम्ही तुमच्या इकडून पण मागू शकतात. सो मी असंच मला बऱ्याच काही गोष्टी पाहिजे होत्या ज्या इकडे नाही भेटत. सो मी इंडियावरून मम्मीला सांगितलं होतं आणि मम्मीने कुरिअर केल्यात त्या सगळ्या गोष्टी. बट बघू तरी पण ती काय विसरली आहे का पाठवायला. पॅकिंग खूप हे असतं ह्यांचं, फार चांगलं पॅकिंग असतं बट खूप वेळ लागतो हे पॅकिंग ओपन व्हायला. हे सर्व पाहून अक्षरशः इंडियाची आठवण आली एकदम. तर मी भरपूर गोष्टी मागितल्या होत्या मम्मीकडून. तर हे आहे एक स्टँड मागवलंय जे इथे भेटत नाही युजली. मग हा बॉक्स मागवलाय कारण की कंटेनर्स इकडे फार महाग भेटतात आणि या बॉक्सच्या आतमध्ये आहे सुई धागा, कारण की सुई धागा पण खूप एक्सपेन्सिव्ह भेटतो इथे. सो मी इंडियावरून मागवलेला मम्मीला सुई धागा आहे. मग यामध्ये आहे ही एक फोटो फ्रेम आहे जी मी मागवली होती. पूजन येतोय म्हणून मी ही फ्रेम मागवली होती मम्मीकडून. सो मम्मीने तेही पाठवली आहे. याच्यामध्ये बघू काय आहे. यामध्ये हे 2 फ्रेम मी मागवले. हे पंचमुखी हनुमान आहेत जे मला माझ्या घरावरती लावायचे आहेत. सो या 2 फ्रेम पाठवल्यात मम्मीने. मग इथे हे आहेत गौऱ्या. याला कावडंग केक्स बोललं जातं. मला धूपसाठी लागतात. सो मी एक कावडंग केकचं पॅकेट मागवलं होतं. आणि हे पण आहेत काही प्लास्टिकचे कंटेनर्स जे मला पाहिजे होते. इकडे खूप कॉस्टली भेटतात. सो मी कंटेनर्स मागवले होते मम्मीकडून. हे आहेत प्लास्टिकचे कंटेनर्स 1 2 बापरे काय काय हे 3. आणि या कंटेनर्सच्या आतमध्ये पण छोट्या छोट्या बॉटल्स आहेत. मला ॲक्च्युली मला बीज वॅक्सची कॅन्डल्स बनवायचे. सो त्याच्यासाठी ते मागवलं आहे. तर ते आहे. आणि हे आहे थोडं माझं केकचं सामान. मी दाखवते अनबॉक्सिंग करून तुम्हाला काय होतं. हे काही केक बेस मी मागवले होते ते. हे थोडेफार माझे केक्सच हे पाइपिंग बॅग्स आहेत. देन ह्यामध्ये आहे येलो मस्टर्ड.
सो हे काही कपडे आहेत. मग ही आहे सुकं खोबरं आणि लसूणची चटणी जी मम्मीने बनवून पाठवली आहे. आणि मग इथे आहे ह्यामध्ये आहे तिळपोळी जी मम्मी माझी फार छान बनवते. सो मी तिला सांगितलं होतं मला तिळपोळी पण पाठवून दे. सो तिने पाठवलंय. फार छान पॅक केली आहे मम्मी, थँक्यू. आणि मग नंतर बापरे इतकं काय काय भरलं ह्याच्यामध्ये मला. आणि ही एक डायरी जी मम्मीने पाठवली आहे मला. आणि हे काही केक टॉपर्स आहेत जे सिद्धेशने पाठवले आहेत. सिद्धेश म्हणजे माझा बेस्ट फ्रेंड, त्यांनी पाठवले आहेत माझ्यासाठी. त्यांनी पण मला बरंच काय काय पाठवलंय. सो माझं हे पायपिंग बॅग्स, केक टॉपर्स आणि माझं केकचं जितकंही सामान आहे ते सगळं सिद्धेशने पाठवलंय. थँक्यू सिद्धेश, थँक्यू सो मच. आणि मग हा छोटासा एक झाडू आहे. हे लक्ष्मीपूजनात येते. सो मला पूजा करायची होती आणि हे असं इथे भेटत नाही. मग नंतर ही एक सिलिकॉन मॅट माझ्या बेकरीचं सामान आहे. हे पण सिद्धेशने पाठवले आहे. आणि ही छोटी ग्रेटर आहे. ग्रेटर मागवलं होतं मी छोट्या साईजचं. आणि मग नंतर माझी केक टिन्स. आणि केक टिनमध्ये आहे ही डच प्रोसेस कोको पावडर आणि ह्या लवंगी मिरच्या. आम्ही थोडं स्पायसी खातो सो मम्मीला सांगितलं होतं. आणि कोको पावडर परत सिद्धेशने पाठवली. आणि हे छोटेसे स्पून्स जे मला मसाला दाणीमध्ये पाहिजेत. सो मम्मीने ते पण पाठवलेत. आणि हे स्ट्रेनर थोडं हे झालंय, चपटं झालंय, बट इट्स फाईन. हे पीठ चाळायची चाळणी मागवली आहे कारण इकडे खूप कॉस्टली भेटते ही, ते मागवलंय. आणि मग नंतर हे आहे बीज वॅक्स. मी जसं सांगितलं माझ्याकडे बीज वॅक्सचे छोटे जसं मी सांगितलं ह्या कंटेनर्समध्ये छोटेसे कंटेनर्स आहेत. तर मी लवकरच बीज वॅक्सचं कॅन्डल ट्राय करणार आहे, त्यासाठी मी मागवलंय. आणि मग हे आहे हे स्कार्फ्स मागवलेत मी इंडियावरून. हे मागवले होते मी बँड्रावरून. सिद्धेशला सांगितलं होतं की माझ्यासाठी घेऊन ये थोडेफार. सो हा एक स्कार्फ म्हणजे हा केसांना बांधायचा स्कार्फ आहे. मी एक बांधून दाखवते क्विकली. मग यामध्ये आहे हे थोडंफार. हा माझा आहे साडीचा पेटीकोट. ह्या दिवाळीला मी साडी घालणार आहे. सो मी हे शेपवेअर मागवलं होतं. एक मम्मीला सांगितलं होतं. हे काही थर्मल्स आहेत जे आम्हाला आणायला टाइम नव्हता इकडे. सो मी मम्मीला सांगितलं तू पार्सल पाठवते तर इंडियावरून पाठव. 2 थर्मल्स मागवले होते. आणि ही आहे माझी साडी जी मी ऑनलाईन ऑर्डर केली होती ऑलमोस्ट 2 months बॅक. आणि मम्मीला सांगितलं होतं जेव्हा तू कुरिअर करशील तेव्हा ही साडी पाठवतो. फायनली साडी रिसीव्ह झाली आहे माझी. अजून आहे यामध्ये या किती प्लेट्स आहेत या. तर या 2 छोट्या प्लेट्स सांगितल्या होत्या. अशा थिन प्लेट्स मला दिसल्या नाही इथे म्हणून त्या 2 प्लेट्स. यामध्ये आहे हे आहेत ड्राईड लॅव्हेंडर. मला कॅन्डल्ससाठी लागणार आहे म्हणून ड्राईड लॅव्हेंडर. हे काही क्लिप्स मागवलेले मम्मीने. हे काही क्लिप्स पाठवलेत मला. हे 2 क्लिप्स. ह्या पॉप पेन्स. मग नंतर ह्या यू पेन्स आहेत. मग हे रबर बँड्स काही. आणि हे आहे नटमेग, जायफळ. इथे खूप कॉस्टली भेटतं जायफळ. तर मम्मीने सांगितलं होतं पाठव. आणि हा एक केक टिन पाठवलाय मम्मीने परत एकदा. आणि खूप स्पेशल गोष्ट येते. तर हे आहे एक टोपलं जे मला फार आवडतं. मला अशा जुन्या गोष्टी फार आवडतात. आमच्याकडे छोटंसं कॅसरोल नाही आहे, चपाती वगैरे बनवतो तेव्हा ठेवायला. सो मम्मीला सांगितलं होतं की मला एक छोटंसं टोपलं पाठवून दे. आणि माझ्याकडे मस्लिन क्लॉथ मी इंडियावरून याच्यावेळी घेऊन आली होती.
सो म्हटलं मी मस्लिन क्लॉथ मध्ये ठेवून ह्या टोपल्यामध्ये ठेवील, ते पाठवचा. आणि ही आहे छोटीशी उलथणी जी मम्मीला सांगितली होती पाठव, मला चपाती बनवायला इझी होईल. सो ही फारच क्यूट आहे, एकदम छोटी आहे पण ठीक आहे, फार छान आहे. थँक्यू मम्मी परत एकदा. हे ओ गॉड, ह्याला काय लागलंय, धुवायला. हा अजून एक स्कार्फ जे मी चॉईस केले होते. सिद्धेश गेला होता बँड्राला आणि मग त्याने तिकडून घेतले होते माझ्यासाठी. सो हा एक अजून एक स्कार्फ. हा एक आपला मग हे पाठवलंय उठणं, दिवाळी येते आता, उठणं पाठवलंय. मग इकडे पाठवलंय कलर्स पाठवलेत रांगोळीसाठी, थोडेफार कलर्स पाठवलेत रांगोळीसाठी मम्मीने. आणि पुन्हा एकदा एक कलर आहे, छोटासा एक पेला पाठवलाय. मला देवघरात साखर ठेवायची होती, मम्मीने सांगितलं होतं पाठव. फार छान नाजूक पंत्या पाठवल्यात मम्मीने. इथे पण भेटतात पण तिला म्हटलं की आता येते कुरिअर तर पाठव, तर हिने पंती पाठवली आहेत. सुपारी पाठवल्यात 2. मग इथे आहेत थोडंफार बँगल्स पाठवलेत. मम्मीला सांगितलं होतं कोणत्या कलरच्या पाठव. बँगल्स आहेत, यामध्ये टिकली आहे. ओ माय गॉड, इकडे अजून पंत्या पाठवल्यात मम्मीने. ऑलमोस्ट 3, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 पंत्या पाठवल्यात मम्मीने. ॲक्च्युली 13 पाठवली होती पण ती 13वी फुटली. सो 13 पंत्या आहेत. लक्ष्मीपूजनला लागणारा प्रसाद पाठवलाय. हे पिवळं अस्तर आहे आणि हा लाल कपडा आहे पूजेसाठी, मम्मीला बोलले पाठव. आणि इथे वात पाठवली आहे. आणि ह्यामध्ये आता ह्यामध्ये बघू काय काय अजून. तर हा अजून एक केक बेस आहे. ऑलमोस्ट किती केक बेस, एक हाफ केजीचा आणि एक 1 केजीचं सांगितलं होतं. हे थोडे बेलीफ आहेत मम्मीने पाठवले. आणि हा मस्टर्ड्स पण पाठवल्यात थोड्या. ओ माय गॉड, हा एक छोटा कंटेनर पाठवलेला, मम्मीला सांगितलेलं मला पाठव, चटणीसाठी पाहिजे. आणि त्यामध्ये मम्मीने टेप पण पाठवली, मेजरिंग टेप मम्मीला सांगितली होती. क्यूट कंटेनर छोटंसं हे आहे. आणि मग हे थोडे गोल्डन कपकेक लाइनर्स मागवले होते मी. हे आहेत चिया सीड्स. ओ माय गॉड, मम्मीने हजमोला पण पाठवलाय. बापरे, फार छान वाटतं हजमोला बघून. मी खाते पटकन, आय कॅन्ट रेजिस्ट नाव. मी ह्याचा टेस्ट पण विसरून गेलेली कसं असतं काय. तो हजमोला पाठवलाय मम्मीने. इकडे हे आहे. आणि आता एक खूप स्पेशल गोष्ट दाखवते. मम्मीला सांगितलं होतं मला आर्टिफिशियल फुलांचा गजरा पाठव. सो मम्मी गेली होती दादरला आणि तिकडून घेतलं होतं. सो हे सगळ्या सिलेक्शन व्हिडिओ कॉलवरती होतं. सो हा एक गजरा पाठवलाय, हा एक पाठवलाय. तिसरा, हा एक चौथा, एक पाठवलंय. आणि हे 5वं, हे 5 गजरा. आणि हा माझा खूप फेवरेट मिक्सिंग बोल आहे. मी घरी असताना सगळे केक्स, पेस्ट्रीज वगैरे याच्यामध्येच बनवायची. सो तिला बोललेली मला पाठव, तर तिने हे पाठवलंय. आणि अजून एक खूप स्पेशल गोष्ट दाखवायची आहे जी मी इंडियावरून मागवली आणि मी खूप एक्साइटेड होती त्या गोष्टीसाठी. तर ते आहे ह्याच्यामध्ये टाकले मम्मीने. ओ माय गॉड,
पहिलं तर आहे ही माझी क्लिअर कॉटची माळ, जी मी रेग्युलरली घालायची, फार मला आवडते आणि फार चांगली ही घालणं. आणि मम्मीने पाठवलं आहे मला ही नथ. मी नथ मागवलेली ॲक्च्युली इंस्टाग्रामवर मी पाहिलं होतं आणि मग मी त्यांच्याकडून ही नथ ऑर्डर केली होती आणि मी खूप एक्सायटेड होती ही नथ घालायला ॲक्च्युली. आणि ज्यावेळी मी फर्स्ट टाइम मागवलेली त्यावेळी त्यांनी कोणती चुकून दुसरी डिझाईन पाठवली, मग नंतर ती परत कुरिअर केला मी, मग नंतर सेकंड टाइम ही नथ आली फायनली. आणि ही नथ आहे ती मला अमयने गिफ्ट केली आहे. तर गिफ्ट करण्याच्या मागे पण काहीतरी रिझन आहे, ते तुमच्या सर्वांना लवकरच समजेल. आणि या दिवाळीला मी घालणार आहे ही नथ. मी फार एक्सायटेड आहे ही नथ घालायला पण. आणि कशी दिसते काय. सो ही होती माझी ओव्हरऑल अनबॉक्सिंग इंडियावरून आलेल्या पार्सलची. तर हे एवढं सगळं सामान मम्मीने मागवलंय. आय एम सो थँकफुल टू यू मम्मी. थँक्यू एवढं सगळं छान पॅक करून पाठवल्याबद्दल. तर मी आज खूप खुश आहे एकदम की मला इंडियावरून इतकं सगळं छान छान सामान आलंय आणि भरपूर तयारी पण करायची आता दिवाळीची. तर मी पटकन हे सगळं सामान आवरते आणि भेटते तुमच्या सर्वांना लवकरच. तर इथे मी जात होती थोडं इल्फर्डला शॉपिंग करायला आणि हा टेडी भेटला होता मला बसमध्ये. हा आमच्या इथे जवळच राहतो, सो हा मला थोडंफार ओळखतो म्हणून मी याला थोडं कॅप्चर केलं होतं. पण आता इथे वाजलेत 9 आणि मी आता आजपासून सुरुवात करते दिवाळीचं फराळ बनवायची थोडंफार. तर मी आता इथे सर्वात पहिलं शंकरपाळी बनवते. लेट्स सी, मी फर्स्ट टाइम ट्राय करते. मम्मीची रेसिपी आहे. मी ह्या पहिलं कधी घरी बनवलं नव्हतं शंकरपाळी वगैरे, शंकरपाळी चकली वगैरे, कारण की गरजच नाही पडली. मम्मी असायची, मम्मी सर्व बनायची. बट आता आम्ही इथे एकटे राहतो, सो म्हटलं दिवाळी येते, हा आपल्यासाठी खूप मोठा सण असतो. सो म्हटलं की आपण शंकरपाळी बनवू. बघू, मी फर्स्ट टाइम ट्राय करते. जर चांगली बनली ते पण तुम्हाला सांगेल आणि जर खराब झाली तर ते पण नक्की सांगेल. मी आता हे कणिक थोडं मळून घेते आणि तुम्हाला एक थोडाफार अपडेट देत राहते की कशी बनते ही शंकरपाळी. मी तुम्हाला सांगते, आता जस्ट सर्व शंकरपाळी मी फ्राय केल्यात आणि त्या मस्त झाल्या आहेत, हे पाहू शकतात. सगळ्या शंकरपाळ्या मस्त फुललेल्या आहेत एकदम आणि एक पण विरघळली नाही. फार छान झाल्या आहेत. थँक्यू मम्मी. रेसिपी सगळी छान झाली आणि सक्सेसफुल झाली आहे. पहिला दिवाळीचा फराळाचा पदार्थ तर तयार झाला आहे. बघू अजून काय काय बनवते, तुम्हाला तसे अपडेट देतच राहील. वाजले तिथे ऑलमोस्ट 10:30 आणि मी बनवते मेथीचे पराठे. ही सगळी उद्याच्या डब्याची तयारी आहे. उद्या कामावर जायचं आहे, सो आज रात्रीच हे पराठे बनवणार. हाफ रोस्ट करून ठेवणार त्यांना फ्रीजमध्ये आणि उद्या सकाळी फक्त त्यांना थोडंसं फ्राय करणार आणि खाणार. सो इथे फक्त पराठेच नाही तर सकाळच्या ब्रेकफास्टपासून ते सगळं जे काही पाहिजे ना ते आपल्याला आपल्या स्वतःच्याच हाताने बनवून खायला लागतं. कारण की इकडे कामवाली नावाची कोणतीच गोष्ट अशी एक्झिस्टच करत नाही. सो बेटा, तयारी करून या सगळं बनवायची. स्वतःच बनवा आणि स्वतःच खावा. जर तुमचं नशीब चांगलं असलं आणि देवाच्या कृपेने जर नवरा चांगला भेटला तर तोही तुम्हाला खायला घालेल, जसा माझा नवरा मला खायला घालतो. आणि मग असंच व्हिडिओ शूट करता करता मी असे भरपूर सारे पराठे बनवले, हाफ बेक करून ठेवले होते त्यांना. आणि मग अशा प्रकारे आमचा दिवस संपला आणि आम्ही रात्री कामावरून आला होता तर त्याने पण मस्तपैकी गरमागरम पराठे खाल्ले आणि छान झोपला तो. मग आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी 5 वाजता उठून हेच पराठे ब्रेकफास्टला खाल्ले आणि तेच मी डब्याला घेऊन गेली होती. तर अशाच प्रकारे आम्ही इथे आमचा व्लॉग हा संपवला. आणि पराठे कसे दिसत आहेत, टेस्टी दिसत आहेत की नाही हे मला कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.